नमस्कार, मी प्राध्यापक ज्ञानदेव मुळे विवेकानंद महाविद्यालय औरंगाबाद या ऑनलाईन तासिकेमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. विषय आरोग्य आणि शारीरिक शिक्षण. मित्र हो, या अगोदरच्या तासिकेमध्ये आरोग्य आणि शारीरिक शिक्षण या विषयामध्ये प्रकरण पहिलं आरोग्याधिष्ठित शारीरिक सुदृढता व कारक सुदृढता यामध्ये शारीरिक सुदृढतेचे घटक म्हणजे आरोग्याधिष्ठित शारीरिक सुदृढता आणि कारक किंवा कौशल्याधिष्ठित शारीरिक सुदृढता याबद्दल थोडक्यात माहिती मी सांगितलेली आहे. आणि आरोग्याधिष्ठित शारीरिक सुदृढतेचे जे 5 घटक सांगितलेले आहेत त्यापैकी रुधिराभिसरण दमदारपणा आणि स्नायूंची ताकद हे 2 घटक आपण या अगोदरच्या तासिकेमध्ये पाहिलेले आहेत. आज आपण स्नायूंचा दमदारपणा, लवचिकता आणि शरीर घटक रचना हे राहिलेले 3 घटक आपण आज या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आरोग्याधिष्ठित शारीरिक सुदृढतेचा जो 3रा घटक या ठिकाणी सांगितलेला आहे, स्नायूंचा दमदारपणा. मित्रहो, कोणतीही कृती किंवा कोणत्याही प्रकारची हालचाल करत असताना किंवा खेळाडू कोणताही एखादा खेळ खेळत असताना स्नायूंची ताकद किंवा स्नायूंचा दमदारपणा याची क्षमता ही दीर्घकाळ त्या ठिकाणी टिकली पाहिजे, त्याला आपण स्नायूंचा दमदारपणा असं म्हणतो. अधिक वेळ कृती करत असताना किंवा अधिक वेळ काम करत असताना, अधिक वेळ कार्य करत असताना न दमता न थकता दर्जेदारपणे करण्याची स्नायूंची कुवत किंवा क्षमता म्हणजे स्नायूंचा दमदारपणा होय असे आपल्याला म्हणता येईल. आणि स्नायूंचा दमदारपणा ही क्षमता विकसित करण्यासाठी, स्नायूंची ताकद वाढविण्यासाठी मग काही व्यायाम प्रकार सुद्धा आपल्याला करावे लागणार आहेत. आणि अशा व्यायाम प्रकारचा वापर आपण स्नायूंचा दमदारपणा वाढवण्यासाठी करू शकतो. त्यामध्ये सिटअप्स असतील, बेंटनी सिटअप्स असतील, कर्ल अप्स असतील, रिव्हर्स कर्ल अप असतील, त्याचप्रमाणे भिंतीला टिकून बसण्यासारखे, गुडघ्यात वाकून बसण्यासारखे काही व्यायाम प्रकार असतील, पुलअप्स, असिस्टेड पुलअप्स, या व्यायाम प्रकाराचा वापर केल्यास स्नायूंचा दमदारपणा हा निश्चितपणे त्या ठिकाणी वाढू शकतो. आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांची कार्य करण्याची क्षमता, खेळाडूंची कार्य करण्याची क्षमता त्या ठिकाणी वाढू शकते. त्याचप्रमाणे ही क्षमता अशा प्रकारच्या व्यायामाने विकसित होत असते. आणि या प्रकारची विकसित जी क्षमता होते त्यासाठी अजून सुद्धा काही व्यायाम प्रकार त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. आणि पोटाचे स्नायू, पाठीचे स्नायू या स्नायूंना व्यायाम देण्याचे काही व्यायाम प्रकार विद्यार्थ्यांना करावे लागणार आहेत. कोणत्याही व्यायाम प्रकाराचा समावेश प्रशिक्षणामध्ये केल्यास हरकत नाही, परंतु त्यात सातत्य राखले गेले पाहिजे. स्नायूंचा दमदारपणा ही क्षमता विकसित होण्यास आणि टिकून राहण्यास या अशा प्रकारच्या व्यायाम प्रकाराचा नक्कीच त्या ठिकाणी मदत होणार आहे. स्नायूंचा दमदारपणा विकासाच्या प्रशिक्षणामध्ये इंटरवल ट्रेनिंग पद्धतीचा सुद्धा उपयोग करता येईल. आणि अशा प्रकारचे प्रशिक्षण देत असताना, त्या प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षण घेत असताना
काही व्यायामानंतर विश्रांती देणे, पुन्हा व्यायाम करणे, अशा प्रकारची पुनरावृत्ती वाढवित वाढवित नेल्यास ही क्षमता नक्कीच विकसित होऊ शकते आणि स्नायूंची क्षमता वाढली म्हणजे स्नायूंचा दमदारपणा वाढेल आणि कोणत्याही कार्यामध्ये कोणताही खेळ खेळत असताना कोणतंही कार्य करत असताना त्या ठिकाणी थकवा जाणवणार नाही आणि त्या विद्यार्थ्याची त्या खेळाडूची क्षमता नक्कीच त्यामुळे वाढणार आहे. आता आरोग्य आणि शारीरिक सुदृढतेचा चौथा घटक आहे लवचिकता. मित्र हो, लवचिकता म्हणजे शरीराच्या स्नायूंची व सांध्यांची पूर्ण हालचाल होणे म्हणजे लवचिकता होय असं या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. वयानुसार व्यक्तीच्या वयानुसार हालचाल ही कमी जास्त होत असते. जसं जसं वय वाढेल त्याप्रमाणे माणसाच्या शरीराची हालचाल ही कमी होत असते, माणसाच्या शरीराची लवचिकता ही कमी होत असते आणि त्यामुळे सांधे कडक होतात. वय जसं जसं वाढत जाईल त्या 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 वयामध्ये सांधे कडक होतात आणि यामुळे माणसाच्या शरीराची लवचिकता ही कमी कमी होत जाते, शरीर हे ताठर बनत जाते. आपल्या नेहमीच्या हालचालीत एक प्रकारची सहजता आणि सौंदर्य असल्यास लवचिकता ही क्षमता उपयुक्त ठरत असते. शरीर लवचिक असणे हे आरोग्याचे प्रमुख लक्षण मानले जाते. स्नायू आणि सांधे यांच्या चलनवलन क्षमता जेवढी जास्त तेवढी शरीर जास्त लवचिक राहते. लवचिकता ही निसर्गाने मानवाला दिलेली एक देणगी आहे. सुदृढ व्यक्तीची लवचिकता म्हणजे हे त्याच्या आरोग्याचे पहिले लक्षण समजले जाते. माणसाच्या शरीरामध्ये लवचिकता नसेल तर खांदा, मान, पाठ, गुडघे, खुबे हे दुखण्याचं प्रमाण अशा शरीरामध्ये वाढत असतं, कारण त्याची झीज होत असते आणि ती झीज ही एकाच ठिकाणी होत असताना दिसते. तसेच माणसाच्या शरीरातल्या रक्तवाहिन्या सुद्धा त्या ठिकाणी ताठर होताना दिसते आणि माणसाच्या शरीराची लवचिकता जसजशी वयानुसार कमी होत जाते तसतसं त्या व्यक्तीच्या शरीराची ताठरता वाढत जाते, रक्तवाहिन्या ताठर होतात आणि सांध्यामध्ये त्रास सुरू होऊ लागतो. मित्र हो, या लवचिकतेचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. एक आहे गतिमान लवचिकता आणि दुसरी आहे स्थिर लवचिकता. तर गतिमान लवचिकता या प्रकारात हालचाल करताना लवचिकतेबरोबर ताकद, दम, श्वास यांची आवश्यकता असते आणि स्थिर लवचिकता यामध्ये लवचिकतेवर जास्त भर दिलेला दिसून येतो. आता या लवचिकता विकासाच्या सुद्धा काही बाबी आहेत. लवचिकतेचा विकास झाला पाहिजे. लवचिकता ही क्षमता विकसित करण्यासाठी आणि टिकून ठेवण्यासाठी सुद्धा काही व्यायाम प्रकार सांगता येतात. या ठिकाणी ते व्यायाम प्रकार सुचविलेले आहेत. लवचिकता विकसित करण्यासाठी जास्तीत जास्त सहाय्य करणारा जो व्यायाम आहे तो आहे सूर्यनमस्कार. कारण सूर्यनमस्कारामुळे स्थिर आणि गतिमान लवचिकता या दोन्ही प्रकारच्या लवचिकता विकसित होत असतात. म्हणून सूर्यनमस्कार हे नित्यनियमाने जर केले तर या शारीरिक क्षमतेची कमतरता भासणार नाही. म्हणून सूर्यनमस्कार प्रत्येकाने जमेल तेवढे नियमित करावे व सूर्यनमस्काराचा सराव करून त्याचं आवर्तन वाढवण्याचा प्रयत्न जर केला तर आपल्या शरीराची लवचिकता ही नक्कीच वाढल्याशिवाय राहणार नाही.
त्याचप्रमाणे योगासने, आता योग आसनाच्या संदर्भात आपल्या सर्वांना योगासनाचं ज्ञान आहेच आणि आसनाचे जे काही प्रकार सर्वांना माहिती आहेत किंवा आपण ती माहिती करून घेणार आहोत. सर्वसाधारणतः पोटावर झोपून करावयाची असणे, पाठीवर झोपून करावयाची असणे व शरीराला पीळ देऊन करावयाची असणे, या तीन प्रकारच्या आसनांमुळे विद्यार्थ्यांच्या शरीराची लवचिकता, खेळाडूंच्या शरीराची लवचिकता, मानवाच्या शरीराची लवचिकता ही त्या ठिकाणी विकसित होते आणि विकसित झालेली लवचिकता ही टिकून राहते. आणि लवचिकतेचे व्यायाम प्रकार हे जोपर्यंत आपल्या शरीराची हालचाल चालू असते तोपर्यंत हे लवचिकतेचे व्यायाम प्रकार माणसाने करणे हे अत्यंत आवश्यक असते. आणि शरीराची हालचाल चालू असेपर्यंत आपण जर हे साधे साधे व्यायाम प्रकार करून आपल्या शरीराची लवचिकता जर वाढवत गेलो तर आणि त्याची नियमितता जर वाढवत गेलो तर आयुष्यभर यामुळे शरीर लवचिक राहण्यास मदत होईल असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. त्याचप्रमाणे आरोग्याधिष्ठित शारीरिक सुदृढतेचा पाचवा घटक जो सांगितलेला आहे तो शरीर घटक रचना. आता आपण बघतो शरीर हे वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याला दिसून येतं, मग ते सरळ पातळ बांध्याचं शरीर असेल, पातळ बांध्याचं शरीर असेल, मध्यम बांध्याचं शरीर असेल, लठ्ठ धष्टपुष्ट बांध्याचं शरीर असेल आणि अतिलष्ट प्रकारचं शरीर असेल, अशा प्रकारची शरीराची घटक रचना आपण वावरताना बघतो. शरीरातील विविध भाग हे प्रमाणबद्ध असणे हे अत्यंत आवश्यक आहे. आणि शरीरातील विविध अवयव, विविध भाग प्रमाणबद्ध असणे ही शरीर सुदृढ असण्याची एक उत्तम लक्षण आहे किंवा एक उत्तम आरोग्याचं ते लक्षण आहे असं म्हटल्यास या ठिकाणी अयोग्य ठरणार नाही. शरीरात असलेली चरबी, मेद आणि चरबी विरहित घटक, स्नायू, हाडे, अवयव यांचे गुणोत्तर म्हणजे शरीर घटक रचना होय. शरीर ठेवणीला उंची, वय, वजन हे साजेसे असावे लागते आणि हा या घटक रचनेचा प्रमुख उद्देश असतो. शरीर घटक रचना मूल्यमापनाची काही तंत्रे या ठिकाणी सांगितलेली आहेत, त्यामध्ये कंबर नितंब घेर प्रमाण, उंची वजन गुणोत्तर, हृदय स्पंदनाचा अपेक्षित दर आणि स्किन फोल्ड कॅलिपर चाचणी, अशा प्रकारचे तंत्र शरीर घटक रचनेचे मूल्यमापन करण्याची ही तंत्र या ठिकाणी सांगितलेली आहेत. ती क्रमाक्रमाने या ठिकाणी थोडक्यात मी आपल्या समोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता त्यामध्ये कंबर नितंब घेर प्रमाण म्हणजे शरीराची स्थूलता मोजण्याचा हा एक प्रमुख निर्देशांक आहे. यामध्ये कंबरेचा घेर सेंटीमीटर मध्ये मोजावा लागतो व त्याला नितंबाचा घेर सेंटीमीटर मध्ये मोजून त्याने भागावे लागते. याचे प्रमाण साधारणत 0.75 असेल तर अशा व्यक्तीची शरीर रचना ही साधारणत योग्य, आरोग्याच्या दृष्टीने योग्य आहे अशी समजली जाते. नितंबाचा घेर हा कंबरेच्या घेरापेक्षा जास्त असेल तेवढी व्यक्तीची स्थूलता जास्त आहे असे
संबोधले जाते। म्हणजेच व्यक्तीमधील चरबीचे प्रमाण जास्त आहे असे त्यावरून निश्चित होते। त्याचे सूत्र आपल्याला या ठिकाणी सांगता येईल। तर त्याचं सूत्र आपल्याला असं सांगता येईल, WHR इजिकल टू कमरेचा घेर भागिले नितंबाचा घेर बरोबर जे जी संख्या येईल ते त्याचा त्या व्यक्तीचा निर्देशांक असेल। त्यानंतर दुसरं या ठिकाणी उंची वजन प्रमाण शरीर रचना मूल्यमापनाचा हा सुद्धा महत्त्वाचा निर्देशांक आहे। यामध्ये ज्या सूत्राचा वापर करून अनुमान काढले जाते ते सूत्र असे आहे, BMI इज इक्वल टू वजन किलोमध्ये भागिले उंची मीटर स्क्वेअर मध्ये बरोबर जे काही उत्तर येईल तो त्या व्यक्तीचा त्या विद्यार्थ्याचा त्या खेळाडूचा BMI असेल। साधारणत मुलांसाठी 21 ते 28 पर्यंत व मुलींसाठी 20 ते 26 पर्यंत या निर्देशांकाचं प्रमाण असणे हे योग्य समजलं जातं। त्यानंतर हृदय स्पंदनाचा अपेक्षित दर हे सुद्धा शरीर रचना मूल्यमापनाचं एक या ठिकाणी तंत्र आहे। या निर्देशांकाच्या सहाय्याने आपण स्वतःचा व इतरांचा THR झोन मोजू शकतो आणि अशा प्रकारच्या या निर्देशांकाने व्यक्तीचा खेळाडूंचा विद्यार्थ्यांचा शरीर रचनेचं मूल्यमापन निर्देशांक या ठिकाणी काढता येतो। त्यानंतरचा जो निर्देशांक सांगितलेला आहे तो आहे स्किन फोल्ड कॅलिपर चाचणी। या प्रकारच्या निर्देशांकाद्वारे शरीराच्या विविध भागावरील चरबी मोजता येते। अशा प्रकारची चरबी मोजत असताना आपल्या दोन बोटामध्ये शरीराच्या ज्या भागावरील कातडी पकडावयाची त्या भागावरील कातडी जर आपण पकडली तर 1 इंचापेक्षा कमी कातडी जर आपल्याला धरता आली तर त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये जास्त चरबी नाहीये असं त्या ठिकाणी स्पष्ट होतं। आणि आपण पकडल्यानंतर जर आपल्या दोन बोटामध्ये 1 इंचापेक्षा जास्त कातडी जर हातामध्ये आली तर त्या व्यक्तीच्या शरीराचे चरबीचे मेदाचे प्रमाण जास्त आहे असं त्या ठिकाणी स्पष्ट होतं। हे या निर्देशांकावरून आपल्याला माहीत होते व त्यानुसार मग ती चरबी कमी करण्याचे उपाय करणे उपाय शोधणे हे अत्यंत आवश्यक आहे। आणि या पद्धतीच्या निर्देशांकाद्वारे चरबीचे मापन करताना ती म्हणजे शरीराची मांडी मांडीचा खालील भाग नितंब दंडाच्या मागील बाजूने कमरेच्या वरील भागात व पाठीमागील बाजूने आणि कुशीला इत्यादी ठिकाणी दोन बोटात पकडून आपण चरबी त्या ठिकाणी आजमावू शकतो। आणि अशा विद्यार्थ्यांच्या अशा खेळाडूंच्या अशा व्यक्तींच्या शरीरामध्ये ज्या प्रमाणात ती चरबी निर्माण होते ती कमी करण्यासाठी आणि अशा खेळाडूला किंवा अशा विद्यार्थ्याला अशा व्यक्तीला सुद्धा काही व्यायाम प्रकार त्या ठिकाणी शोधून ते व्यायाम प्रकार करून आपल्या शरीरातील चरबी ही कमी करणं आणि आपलं शरीर कार्यक्षम बनवणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं। मित्र आरोग्याधिष्ठित शारीरिक सुदृढतेचे हे 5 घटक आपण या ठिकाणी
दोन तासिकेमध्ये अभ्यासलेले आहेत। आज आपण या ठिकाणी थांबणार आहोत आणि पुढील तासिकेमध्ये आरोग्याधिष्ठित शारीरिक सुदृढतेचे जे घटक आहेत त्यामध्ये कारक सुदृढता म्हणजे काय आणि कारक सुदृढतेचे कोणते घटक आहेत ते आपण अभ्यासणार आहोत। आज आपण या ठिकाणी थांबू। धन्यवाद।